तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा, असं म्हणत असंख्य वारकरी पंढरीच्या दिशेने येतात। वारीत रिंगण हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि तेच रिंगण उत्साहात ही वारकरी मंडळी आनंदात खेळ खेळत अनुभवतात। वारकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी राजश्री वाघमारे यांनी। वारीतला सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला भाग असेल ना, तर तो म्हणजे रिंगण असतो। आणि रिंगण सुरू होण्याच्या काही वेळापूर्वीच ही सगळे वारकरी मंडळी देवाच्या नामस्मरणात दंग झालेत आणि आपणही त्यांच्यासोबत या वारीत सहभागी झालोय। आणि इथं होत असलेले खेळ असतील किंवा देवाचं नामस्मरण असेल ते सगळं करतो। आता पण इथं असलेल्या लोकांनाच विचारूया, खेळता खेळताच विचारूया की त्यांना कसं वाटतंय। माऊली कसं वाटतंय आज खेळताना? आनंद वाटतो माऊलीचा, आनंद वाटतो। आता काही वेळात रिंगण सुरू होईल, मग रिंगणाच्या आधीचा हा सगळा आनंद खूप आनंद खूप आनंद। 25 वर्षाला वारी करते 25 वर्ष झाले या माऊली वारी करतात। सकाळपासून काय करताय तिथे? मी सकाळी दर्शन घेते, काकड्याला उभारते आणि मग नंबरला लागते। या माऊली आपल्या सोबत आहेत, परत एक आपल्या सोबत दादा सुद्धा आहे, आपण त्याच्याशी सुद्धा बोलूया। दादा सकाळपासून इथे आहेस? हो सकाळपासून आलोय मी। काय म्हणजे काय करतोय का सकाळपासून? काय नाही, सकाळ वाजल्यापासून आमच्या दिंडीने इथं जागा छापली, कारण जागा इतकी गर्दी होती ही जागाच भेटत नाही कुठं। खूप पुलावर सुद्धा खूप माणसं येतात बघायला, त्यामुळे आम्ही जागा छापून ठेवल्याने इथं आनंद लुटतोय। ही कितवी वारी आहे तुझी? माझी ही सातवी वारी आहे। सातवी वारी म्हणजे किती वर्षांपासून करतोय? मी 10वी नंतर करतोय, माझं आता जस्ट ग्रॅज्युएशन झालं त्यामुळे आलोय मी सातवी वारी करायला। तरुणांमध्ये एवढं वारीचा क्रेझ दिसत नाही, मात्र इथे खूप सारे तरुण आहेत की ते या वारीत सहभागी झाले। क्रेझ हे तरुणांमुळे नाही तर क्रेझ हे वृद्धांमुळे आहे, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला जोश मिळतो। खरं क्रेझ नाही म्हणणार आपण ह्याला, पण ही सगळी भक्ती आहे त्यामुळे माऊलीचा वेळ आहे। अगदी काही दिवसांमध्ये आपण पंढरपूरला पोहोचू आणि सगळे जे वारकरी आहेत ते खूप उत्सुक आहेत, सगळ्यांमध्ये एक वेगळा आपल्याला आनंद पाहायला मिळतो। कॅमेरामन गणेश कानडे सह राजश्री वाघमारे, साम टीव्ही न्यूज।